नमस्कार. हांव चंद्रिका मल्ल्या. विश्व कोंकणी वाहिनीचे सर्व वीक्षकांक आत्मीय स्वागत. विश्व कोंकणी केंद्र कीर्ती मंदिरांतले कोंकणी माणिक ह्या सरणींतू आजी भारताचो ख्यात राजकारणी एकनाथ ठाकूर हांगेले वळख दितस. भारताचो राजकारणी आणि महाराष्ट्र राज्याचे प्रतिनिधी जावन राज्यसभा सदस्य जावन आशिल्लो एकनाथ ठाकूर सारस्वत बँकाचो अध्यक्ष जावन आशिल्ले. बँक अधिकारी परीक्षेक तरबेत दिवचे खातीर तांणी नॅशनल स्कूल ऑफ बँकिंग स्थापन केला. एकनाथ ठाकूर 15 फेब्रुवारी 1941 इसवेंतू महाराष्ट्र राज्याचे सिंधुदुर्ग म्हापणांतू जल्मले. त्यांनी BA आणि CA-IIB पदवी जोडल्या. एकनाथ ठाकूर स्टेट बँक ऑफ इंडियाचे केंद्र मंडळीचो निर्देशक जावन आशिल्ले. त्यांनी 2002 पासून 2008 थाई महाराष्ट्र राज्य सावन राज्यसभा सांदो जावन वेंचून आयले. त्यांनी माहिती आणि तंत्रज्ञान, रक्षण आणि आहार संस्करण उद्यमाचे संसदीय स्थायी समितीचे सदस्य जावन आशिल्ले. तशेंच आर्थिक आणि वाणिज्याचे संसदीय सल्ला मंडळीचो सांदो आशिल्ले. त्यांनी विश्व बँकाचो प्रधान कार्यदर्शी जावन आशिल्ले. त्यांनी अखिल भारत बँक अधिकारीले संघटनेचो उपाध्यक्ष उपरांतू अध्यक्ष जाल्ले. 1977 इसवींतू भारताचे सार्वजनिक आणि खासगी 30 लाख अधिकारीले प्रतिनिधी जावन स्वित्झर्लंडाचे जिनेवांतू आंतरराष्ट्रीय कार्मिक संस्थेंतू जाल्लेल्या पहिले विश्व संमेलनांतू त्यांनी भाग घेतले. त्या संमेलनांतू 127 देशाचे प्रतिनिधीपैकी ठाकूर उपाध्यक्ष जावन वेंचून आयले. त्यांनी ड्राफ्टिंग कमिटीचो सदस्य जावन नियुक्त जाल्ले. त्यांनी महाराष्ट्र राज्याचे अर्थ निगमाचे निर्देशक जावन 4 वर्ष आणि अध्यक्ष जावन 2 वर्ष वावर केला. त्यांनी महाराष्ट्र चेंबर ऑफ कॉमर्स, इंडस्ट्री आणि कृषी निगमाचो अध्यक्ष आशिल्ले. त्यांनी भारतीय शिक्षण संस्थेचो गौरव कार्यदर्शी आणि कार्यनिर्वाहक अधिकारी जावन आशिल्ले. ह्या संस्थेखाल मुंबईचे 75 शैक्षणिक संस्था येता. त्यांनी स्थापन केलेले नॅशनल स्कूल ऑफ बँकिंग भारतांत आशिल्ले आपले 50 केंद्रा मुखांतर 3 लाख अभ्यर्थींक बँक प्रवेश परीक्षेक तरबेत दिता. त्यांनी कराची महाराष्ट्रीय शिक्षण प्रसार मंडळाचो अध्यक्ष जावन आशिल्ले. एकनाथ ठाकूराक साभार सन्मान आणि पुरस्कार लाभल्यात. समाजरत्न प्रशस्ती, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर प्रशस्ती, कॅन्सर विजेता प्रशस्ती, साने गुरुजी प्रशस्ती, रोटरी इंटरनॅशनल क्लबाचे जीवमान साधना प्रशस्ती, मनोहर प्रतिष्ठान सावन उद्योगरत्न प्रशस्ती, अखिल भारत सारस्वत प्रतिष्ठान सावन सारस्वत रत्न प्रशस्ती, डॉक्टर TMA पै फाउंडेशनातर्फेन अत्युत्तम कोंकणी व्यक्ती प्रशस्ती आणि मॅक्सेल जीवमान साधना पुरस्कार आणि हेर प्रशस्ती प्रमुख जावन आसत. एकनाथ ठाकूर 7 ऑगस्ट 2014 इसवींतू देवादीन जाल्ले. विश्व कोंकणी केंद्र आणि समस्त कोंकणी समुदायातर्फेन भारताचो ख्यात राजकारणी एकनाथ के ठाकूर हांगेले आठव करता ती नमस्कार.